रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सर, उचकी लागते आणि ही उचकी सदैव लागते. अगदी लोक सारखी बघतात उचकी देताना. असा बऱ्याच लोकांचा आणि माता भगिनींचा प्रश्न आहे. तर उचकी लागू नये, अगदी इतक्या मोठ्यांदा उचकी देतात काय काय जण. त्याच्यामुळं सारखीच उचकी जर लागत असेल तर जवळ काय करायची, अनेक उपाय सांगतोय, लक्षात ठेवा. त्यापैकी जवळ काय ठेवायचं, आपल्या नेहमी कुठेही फिरायला गेला किंवा घरी असाल तर काय प्रश्नच येत नाही. जर तुम्ही फिरायला चालला तर तुळशीची एक 2-3 पानं नेहमी जवळ असावी आणि थोडासा गुळ असावा. तो गुळ, तुळशीची पानं एकत्रित चघळायची, लक्षात ठेवा, आणि वरून पाणी प्यायचं. तुमची आलेली सर्व उचकी 1 सेकंदाच्या आत बंद होते. हा एक उपाय सांगितला. दुसरा उपाय, अनेक उपाय सांगतोय, त्यापैकी तुम्हाला जो आवडेल तो उपाय करा. हळकुंडापासून, हळकुंड बारीक करून, बाजारात मिळते ती हळद नकोय, हळकुंड बारीक करून एका डबीमध्ये भरून ठेवायची ज्यांना उचकी आहे त्यांना. आणि ही हळद कायमस्वरूपी आपल्या जवळ ठेवायची. या हळदीमध्ये गुळ असतो ना, गुळ, एवढा एवढा गुळ घ्यायचा, तेवढीच हळद घ्यायची, ते एकत्रित करायचं. किंवा फक्त नुसती हळद जिभेवर ठेवा आणि ही हळद हळूहळू गिळत जायचं. लक्षात आलं तुमच्या? उचकी तुमची पूर्णपणे बंद होईल. या उचकीमध्येच काय काहींचा मृत्यू झालाय, लक्षात ठेवा, की एकदम या उचकीमुळं सर्क्युलेशन पूर्णपणे बिघडतं. काय काहींना उचकी येते, ओकारी होते, तरी उचकी बंद होत नाही आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू होतो. तर याच्यासाठी साधं सोपं सांगतो, वरदान असलेली गोष्ट सांगतो. असा मृत्यू जर वाचवायचा असेल तर नारळाला शेंडी असते बघा, ती नारळाची शेंडी जाळायची पूर्णपणे. हे करून घरात करून ठेवायचं. कधी कोणत्या वेळेला काय घडेल हे सांगू शकत नाहीये. त्या 3 डोळ्यावरची ती नारळाची केसरं, बरोबर शेंडी आपण नारळाची जी म्हणतो ती जाळायची, त्याची राख तयार करायची. राख, वस्त्रगाळ राख तयार करायची, फडक्यातून गाळून घ्यायची. आणि फडक्यातून गाळून घेतल्यानंतर सुंठ चूर्ण अर्धा चमचा बडीशेप चूर्ण आणि अर्धा चमचा पिंपळीचं चूर्ण. हे पिंपळी मेडिकलमध्ये मिळते. आणि ती जाळलेली जी राख आहे, हे 4ही पदार्थ एकत्रित करायचे आणि एका डबीत भरून ठेवायचे. त्याच्यावर लिहायचं उचकीसाठी म्हणून. लिहून ठेवलं की कधीही कोणालाही ही उचकी केव्हा लागेल सांगू शकत नाही. त्याच्यामुळे हे आपल्या घरामध्ये भरून एका याच्यामध्ये ठेवलं, कायम स्वरूपी कितीही वर्षे हे राहू शकतं. हे एकत्रित करून ठेवा. आणि ज्याला उचकी लागेल त्याला काय करायचं, अर्धा चमचा मध घ्यायचा, त्याच्यामध्ये चिमूटभर त्यातलं चूर्ण घ्यायचं, ते टाकायचं, त्याला प्यायला द्यायचं. असं 2-3 वेळा करा. त्याची उचकी कायमस्वरूपी म्हणजे बंद होऊन जे सर्क्युलेशन आहे शरीरामध्ये, जे सर्क्युलेशन आहे, सिक्रिशन आहे, हे अगदी व्यवस्थितरित्या होऊन जाईल. आणखीन पुढे छोटे छोटे भरपूर उपयोग आहेत. समजा तुम्हाला मोहरी माहीत आहे, सर्वांना मोहरी माहीत आहे. हे मोहरी घरातच असते आपल्या, ती मोहरी चावून खायची. लक्षात आलं तुमच्या? आणि चावून खाल्ल्यानंतर त्याच्यावरती थोडासा मध आणि तूप एकत्रित करून ते चूर्ण ते चावून खाल्लेल्या मोहरीवरती, जरा कडवट लागेल परंतु ती चावून खायची, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेला मध हे एकत्रित करायचं आणि ते चाटण द्यायचं किंवा ते अर्धा चमचा त्याला खायला द्यायचं. उचकी 1 सेकंदामध्ये पूर्णपणे बंद होऊन जाईल. अनेक उपाय आहेत. याने जर नाही फरक पडला, अगदी 101% याने फरक पडेल. परंतु जरी नाही पडला तर मला आवर्जून कमेंट्स करा. तशा पद्धतीनं निश्चित तुम्हाला दुसरा मी विलाज सांगू शकेन. याच्यामध्येच 3-4 उपाय सांगितले, यातला कुठलाही एक केला तरी चालतोय.
भगवंताने दिलेलं ज्ञान त्याच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.